फ्रेंड मी आज आलेलो आहे रायगड प्रीमियर लीग पर्वत 3 मध्ये शिरडोरी या गावी आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके यांच्या 178व्या जयंतीचं औचित्य साधून या वर्षी रायगड प्रीमियर लीगचं तिसरं पर्व साजरं होतंय आणि थोड्याच वेळामध्ये या रायगड प्रीमियर लीगचा उद्घाटन सोहळा पार पाडला जाणार आहे। आज या रायगड प्रीमियर लीगच्या पहिल्या दिवसामध्ये चांगल्या चांगल्या जिल्ह्यांच्या लढती होणार आहेत। त्याच्यामध्ये पहिला सामना रंगणार आहे मुंबई विरुद्ध ठाणे, त्याचबरोबर पुणेचा संघ आणि रायगडचा संघ दुसऱ्या सामन्यामध्ये एकमेकांच्या विरोधामध्ये खेळणार आहेत। तर आज या रायगड प्रीमियर लीगच्या पहिल्या दिवसामध्ये कसा राहील हा संपूर्ण दिवस, याची संपूर्ण ब्लॉगिंग आज माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहणार आहात। खूप मजेशीर व्हिडिओ होणार आहे, त्याच्यामुळे शेवटपर्यंत माझ्या या व्हिडिओ मध्ये राहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राइब करायला विसरू नका, बेल आयकॉनला हिट करा, म्हणजेच काय तर नवनवीन व्हिडिओ। आज खऱ्या अर्थाने एक वेगळाच दिवस आहे रायगड प्रीमियर लीगच्या माध्यमातून। मागच्या वर्षी देखील गुरव बंधूंकडून मी एक पेटा बांधून घेतला होता आणि याही वर्षी कल्याणवरून खास आलेले गुरव बंधू, तुमचे जर कुठले सांस्कृतिक कार्यक्रम असतील तर हे जे गुरव बंधू आहेत खूप चांगला पेटा बांधून देतात, वेगवेगळे वाद्य यांच्याकडे आहेत। कमेंट मध्ये नक्की सांगा फेट्यामध्ये मी कसा दिसतोय, गुरव बंधूंनी बांधलेला फेटा कसा आहे आणि हे आहेत गुरव बंधू, यांचा नंबर मी माझ्या ब्लॉगच्या डिस्क्रिप्शन मध्ये नक्की मेन्शन करेल, तुम्ही नक्की त्यावर जाऊन काही ऑर्डर्स असतील तुमच्या लग्नाच्या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या तर गुरव बंधूंना नक्की देऊ शकता। धन्यवाद। आता मी बरोबर आहे या रायगड प्रीमियर लीगच्या मुख्य व्यासपीठाच्या जवळ। हा भव्य दिव्य व्यासपीठ तर तुम्ही पाहताय कारण हे हक्काचं व्यासपीठ निर्माण झालंय आपल्या रायगड टेनिस बॉल क्रिकेट खेळणाऱ्या क्रिकेटपटूंसाठी आणि हे हक्काचं व्यासपीठ निर्माण करून दिलेलं आहे मंगेजी वाकडीकर, जे रायगड टेनिस बॉल क्रिकेट जी आता प्रतियोगिता सुरू होणार आहे या रायगड प्रीमियर लीगचे ते अध्यक्ष आहेत। सर्वांनीच त्यांना खूप चांगला सपोर्ट केलेला आहे। मिरवणूक निघालेली आहे, ढोल ताशांचा गजर होतोय, मिरवणुकीमध्ये अनेक शाळांमधील विद्यार्थी सहभागी झालेले आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका काही विद्यार्थ्यांनी साकारलेली आपल्याला पाहायला मिळते, त्यामध्ये आपण पाहिलं प्रभू श्री रामचंद्र आहेत, हनुमंताचं रूप घेऊन एक विद्यार्थी आहे, त्याचबरोबर रावणाचं रूप घेऊन एक विद्यार्थी आहे, त्याच्यामुळे सांस्कृतिक एक वेगळं दर्शन रायगड प्रीमियर लीगच्या माध्यमातून आज आपल्याला दिसेल याच्यामध्ये कुठलीच शंका नाही। चला तर ही मिरवणूक कशी आहे याच्यावर एक नजर टाकूया, मिरवणुकीमध्ये कोण कोण सहभागी झाले याच्यावर एक नजर टाकूया। त्याचबरोबर रण सह्याद्री ढोल ताशा पथक आणि त्याचे जे सर्वे सर्व आहेत न्याल पवार माझ्याबरोबर आहेत। न्याल पवार हे रायगड प्रीमियर लीगचे एक अभूतपूर्व पर्व आहे आणि या अभूतपूर्व पर्वामध्ये तू देखील आणि तुमचं जे वाद्यवृंद आहे हे याच्यामध्ये सहभागी झालंय, काय भावना आहेत, कसं वाटतंय आज ज्या पद्धतीने हा मिरवणूक सोहळा सुरू आहे? खरंच मंगेशदादांचा आम्हाला आभार मानायचं वाटतात कारण की त्यांनी आम्हाला एवढे इथे येण्याची संधी दिली आम्हाला
खूप चांगलं वाटतं कारण की इथे एवढं मोठं मंच आणि एवढं मोठं ग्राउंड आहे प्रॉपर ठेवत आहेत आणि आम्हाला खरंच खूप अभिमानाची गोष्ट आहे की आम्हाला इथे चान्स भेटला आम्हाला इथे वाचन करायला. बाकी जे आपले प्रेक्षक आपल्या युट्यूबला जोडणार आहेत यांना तू काय संदेश देशील, कशा कशा पद्धतीने कोणकोणत्या मिरवणुकांमध्ये कोणत्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये तुम्ही सहभागी होता? सांस्कृतिक आपले पारंपरिक वाद्य आहे त्याच्यामध्ये आपण पाडवा असेल वापस दिवाळी पहाट आणि वेगवेगळ्या उपक्रमामध्ये आपण सहभागी होतो. तसेच गणपती विसर्जन, गणपती मिरवणूक, आपल्या तर मिरवणूक आपण सहभागी होत असतो. निहाल पवार धन्यवाद. धन्यवाद. काही मित्र ब्लॉग मध्ये आता माझ्याबरोबर जोडले गेलेले आहेत. प्रेक्षकांचा नेहमीच असा प्रतिसाद मला मिळतो आणि त्याबद्दल या सर्वांचा आभार. रायगड प्रीमियर लीग हे अभूतपूर्व पर्व आणि या अभूतपूर्व पर्वाची आता थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची सिंहासनावर आरूढ अशी प्रतिमा तुम्ही पाहताय. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुद्रा आणि यानंतर या रायगड प्रीमियर कोणत्या ट्रॉफीज आहेत हे मी तुम्हाला दाखवणार आहे. ही जी ट्रॉफी तुम्ही पाहता ही पहिल्या क्रमांकासाठी दिली जाणार आहे. रायगड प्रीमियर लीगचा विजेता संघ जो ठरेल त्याचं नाव या ट्रॉफीवर कोरलं जाईल. त्याचबरोबर ही जी दुसरी ट्रॉफी तुम्हाला पाहायला मिळते ही तिसऱ्या क्रमांकाची ट्रॉफी आहे. ही तिसऱ्या क्रमांकाची ट्रॉफी आहे. तिसऱ्या क्रमांकावर जो संघ आरूढ होईल त्याच्या नावावर ही ट्रॉफी राहील. आणि त्याचबरोबर माझ्या डाव्या बाजूला दुसऱ्या क्रमांकाची ट्रॉफी तुम्हाला पाहायला मिळते. रायगड प्रीमियर लीग दुसऱ्या क्रमांकावर उपविजेता संघ जो ठरेल त्याला ही ट्रॉफी दिली जाईल. त्याचबरोबर प्रत्येक सामन्याचा मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार जो दिला जाणार आहे रायगड प्रीमियर लीग मध्ये त्याच्यामध्ये देखील छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा देऊन त्याचा सन्मान केला जाणार आहे. परंतु या रायगड प्रीमियर लीगच्या अभूतपूर्व पर्वामध्ये आणखीन एक मोठी गोष्ट तुम्हाला पाहायला मिळेल. यावर्षी गेले दोन हंगाम मॅन ऑफ द सिरीज साठी बाईक देण्यात येत होती, परंतु यावर्षी रेनॉल्ड क्विड ही कार असणार आहे. ही कार कशी आहे ही देखील मी तुम्हाला दाखवतोय. रायगड प्रीमियर लीग हे अभूतपूर्व पर्व आणि या अभूतपूर्व पर्वामध्ये मालिकावीर जो खेळाडू आपल्या रायगड जिल्ह्यातला ठरणार आहे त्याला ही नवीन कोरी करकरीत रेनॉल्ड क्विड कार दिली जाणार आहे. हे अभूतपूर्व पर्व आहे. या पर्वाचे सर्वजण साक्षीदार होणार आहेत. 10 दिवस हा महासंग्राम रंगेल, परंतु आज पहिल्या दिवसामध्ये आपल्याला 4 जिल्ह्यांची लढाई पाहायला मिळणार आहे. त्या 4 जिल्ह्यांच्या लढाईसाठी मी तयार आहे, तुम्ही देखील तयार आहात ना? चला तर जाऊया सरळ कॉमेंट्री बॉक्स मध्ये. धन्यवाद. माझ्याबरोबर आहेत ठाणे टेनिस बॉल क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष आदरणीय मेघनाजी गोंधळे म्हणजेच मेघा दादा, ज्या दादांच्या नावाने संपूर्ण ठाणे टेनिस बॉल क्रिकेटची ओळख होते. आज ते माझ्याबरोबर आहेत. रायगड प्रीमियर लीगच्या या अभूतपूर्व पर्वामध्ये तुम्ही सहभागी झालेला आहात आणि ठाणे जिल्हा हल्ला तुम्ही रिप्रेझेंट करता. आज तुमचा संघ तुम्ही या संपूर्ण काय वाटलं बाजी मारेल? नक्कीच, मला जशी टीम आहे आपली ठाण्याची तर व्यवस्थित खेळले तर ती बाजी मारणार नक्की. ज्या पद्धतीने रायगड प्रीमियर लीग होते आता TDPL देखील होणार आहे. ठाणे डिस्ट्रिक्ट प्रीमियर लीग जे आता एक टेनिस बॉल क्रिकेटला एक वेगळं वलय प्राप्त झालं, याबद्दल तुमचं मत काय? पूर्वी अशा प्रीमियर लीगच्या स्पर्धा होत नव्हत्या, परंतु आता लेगच्या बाहेरचा बॉल होता, हळूवार पद्धतीने मनगटाच्या साह्याने फाईन लेगला खेळायचं होतं, परंतु गती कमी होती आणि शॉर्ट फाईन लेगला क्षेत्ररक्षकही होता. निर्धाव चेंडूने सुरुवात होते ठाणेची.
पहिल्या बॉलवर लाईन आणि लेंथ जर पाहिली तर थोडस जास्त शफल होऊन खेळण्याचा प्रयत्न, परंतु पुन्हा अचूकतेवर येताना पाहायला मिळाले. ऑप्टमच्या बाहेरचा चेंडू होता, जास्त शफल झाल्या कारणाने मात्र बॅट आणि चेंडूचा स्पर्श संबंध होऊ शकला नाही आणि चेंडू यष्टीरक्षकाच्या हातामध्ये जाताना पाहायला मिळेल. कुणालजी, लगातारचा दुसरा चेंडू निर्धावितोय. अगदी पाहिलं, मागचा पाय मिडल स्टंपवर ठेवला, भरपूर शफल झाला आणि अप्रतिम गोलंदाजी सुरू आहे. यावेळेला फटका कव्हरच्या दिशेने, काही काळ हवे जरूर होता. एक धाव तिकडे मी येईल. क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी येतात भावेश. व्लॉगच्या एंड मध्ये आपण आहोत आणि व्लॉगच्या एंड मध्ये आल्यानंतर जो सामना प्रेक्षकांना अपेक्षित होता तो सामना तुमच्या समोर रंगतोय. ठाणे विरुद्ध रायगड, माझ्या बाजूला भरपूर प्रेक्षक आहेत. काय वाटतंय, कुठला संघ इथे बाजी मारेल? ठाणे रायगड. रायगडचे भरपूर समर्थक आहेत कारण रायगडमध्येच रायगड प्रीमियर लीग रंगते आणि जे प्रेक्षक ठाण्याला सपोर्ट करतात, मी शोधतोय ठाण्याला कुठला प्रेक्षक इथे सपोर्ट करतोय का, कुठला टीम जिंकते. रायगड टीमला भरपूर सपोर्ट आहे. रायगड टीम ठाणे टीमचे काही समर्थक आहेत. माझ्या बरोबर मयूर वाघमारे आहे. मयूर वाघमारेने आज चांगली गोलंदाजी केली. काय वाटतंय मयूर, कुठली टीम जिंकेल? नक्कीच रायगडच जिंकेल. ठाणे टीमने आतापर्यंत चांगला खेळ दाखवला, टार्गेट चांगलं सेट केलं असं वाटतंय. नक्की चांगला टार्गेट आहे. वातावरणानुसार थोडा टफच आहे, परंतु कॉम्पिटिशन दोघे संघात चांगला असतो आणि नक्कीच किरण सुद्धा बॅटिंग करतात चांगल्या फॉर्म मध्ये, त्याच्यामुळे 50-50 चान्सेस आहेत तो चांगला परफॉर्म करेल तो संघ. एक्झॅक्ट केपीच्या बाबतीत मी तुला विचारणार होतो. किरण पवारचा जो फॉर्म आतापर्यंत आपण पाहिलेला आहे भोपाळच्या स्पर्धेमध्ये, त्यांनी शेवटच्या मॅच मध्ये जी बॅटिंग केली आहे, ओव्हरऑल मागच्या सीझन मध्ये 35-40 अर्धशतक त्याने ठोकले, एक शतक त्याने मारलेलं आहे. काय वाटतं, किरण तुम्हाला जिंकून देईलच? नक्की, माझी सर्व एक अपेक्षा पूर्णपणे संघाची त्याच्यावरती आहे. सर्वोत्कृष्ट फलंदाजामध्ये सध्या सर्वोत्कृष्ट बॅट्समन येतो, नक्कीच सर्व त्याचा प्रयत्न करील तो त्याच्या संघ रायगड साठी. चला, धन्यवाद मयूर आमच्याशी बोललास. भरपूर प्रेक्षक आहेत याही कक्षामध्ये. रायगडची टीम पूर्णपणे इथे तयार आहे. रायगड संघ एक चांगलं टार्गेट चेस करण्यासाठी उतरलाय. तेजस मात्र माझ्याबरोबर आहे. तेजस, काय वाटतंय तेजस, ज्या पद्धतीने रायगड प्रीमियर लीग तुम्ही तिसऱ्या पर्वामध्ये घेऊन आलेला आहात, भरपूर मेहनत तुमच्या संपूर्ण कमिटीने घेतली आहे रायगड प्रीमियर लीग साठी आणि आज ठाणे विरुद्ध रायगड आणखीन एक सामना. तशा तर 20 स्पर्धा तुम्ही जिंकलेल्या आहात, 8 स्पर्धा ठाणे संघाने जिंकलेल्या आहेत. आजचा सामना काय वाटते, कुठली टीम जिंकेल? प्रेक्षक लढत आहे तरी पब्लिकच्या रायगड मध्ये असल्यामुळे मी तर रायगडचाच आहे, म्हणून मी रायगड जिंकते सांगेल. परंतु मॅच ही टफ होणार आहे कारण की टाइम खूप झालेला आहे, त्यामुळे मॅच तर टफ वाईट होणार आहे. मी ठाण्याचा प्रेक्षक शोधतोय एखादा की जो सांगेल ठाणे टीम मॅच जिंकू शकते आणि ठाणे टीम कडे आपण येऊया ठाण्यासाठी. ठाणे टीम समोर नाही, रायगड टीमचे भरपूर समर्थक आहेत. सध्या रायगड टीम जिंकेल असं प्रत्येकाचंच म्हणणं आहे या आणि भरपूर प्रेक्षक आज आपल्याबरोबर जोडलेले आहेत. प्रत्येक प्रेक्षकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत आणि प्रेक्षकांकडे देखील वळूया ज्या ज्या स्टँड मध्ये आज प्रेक्षक इथे उपस्थित आहेत. सर्वांना नमस्कार. फायनल मॅच आहे रायगड विरुद्ध ठाणे या दोन टीमच्या दरम्यान आणि संध्याकाळच्या सत्रामध्ये एक प्रेक्षणीय सामना कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे हा सामना आहे. पाहूया कुठली टीम जिंकते. रायगड मध्ये स्पर्धा आहे आणि रायगड मध्ये स्पर्धा म्हटल्यानंतर रायगडचे समर्थक मोठ्या संख्येने आलेले आहेत. रायगड टीमला भरपूर सपोर्ट आहे, परंतु ठाणे टीमने जी धावसंख्या उभारली आहे ती देखील खूप चांगली आहे. संध्याकाळच्या सत्रामध्ये असं वाटतंय की रायगड आणि ठाणा हा सामना खूपच चांगला होईल, शेवटपर्यंत रंगेल हीच अपेक्षा आपण करूया. माझ्या बरोबर रायगडचे आणखीन धुरंधर इथे उपस्थित आहेत. आज मैदानामध्ये जरी ते नसतील परंतु यांचं देखील नाव नेहमी चर्चेमध्ये असतं. तसंच एक नाव म्हणजे सिद्धेश वास्कर आणि कुणाल माझ्या बरोबरीने आहे. आज कुणाल, कशा पद्धतीने पाहतोय हा सामना रायगड संघ? हा सामना चुरशीचा होईल याच्यामध्ये नक्कीच शंका नाहीये, परंतु तुला वाटतं रायगड संघ इथे बाजी मारेल? परंतु कुणाल आज बाहेर आहे, ग्राउंड मध्ये नाहीये, सिद्धेश आज बाहेर आहे, कुठेतरी असं वाटतं मनामध्ये की रायगड टीम साठी खेळण्याचं एक स्वप्न आहे, रायगड टीम साठी आपण देखील प्रतिनिधित्व करावं. नक्कीच प्रयत्न तर असतो पण संधी भेटत नाहीये. आणखीन एक महत्वाची गोष्ट अशी असते की ज्यावेळेला आपण प्रयत्न करतो, मी सिद्धेशला विचारेन, प्रयत्न केल्यानंतर कुठेतरी नाव चर्चेमध्ये येतं. प्रत्येकाचं स्वप्न असतं रायगड जिल्ह्यासाठी खेळणं. तुला वाटतंय का काही दिवसात आणखीन एक नाव रायगडच्या स्क्वॉड मध्ये ऍड होईल आणि ते सिद्धेशचं असेल? नक्कीच वाटत
चला खूप साऱ्या शुभेच्छा पुढच्या काही ठाणे विरुद्ध रायगड मॅचेस साठी. हे होते कुणाल आणि सिद्धेश माझ्या बरोबरीने. पुढच्या प्रवासासाठी खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. मी आता आहे साइड स्क्रीनच्या दिशेने. भरपूर प्रेक्षक रायगड टीमला समर्थन करतायत. मी शोधात अजूनही आहे ठाणे संघाला समर्थन देणारा कुठला प्रेक्षक मला भेटतोय का. परंतु तुम्हाला काय वाटतं कुठली टीम जिंकेल? सगळे हे रायगडचे समर्थक आहेत. मॅच चांगली झाली आहे. शेवटपर्यंत हा सामना जावा हीच अपेक्षा. आणि सहा बॉल मध्ये आता रन किती पाहिजेत? 13. 6 बॉल 13 रनची मॅच आहे. कुठे जाऊ नका. या ब्लॉग मध्ये शेवटपर्यंत राहा आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राइब करायला विसरू नका. लोकनेते स्वर्गीय दीपा पाटील स्टँड मध्ये मी आहे. तिथे देखील ज्या पद्धतीने आपण विचार करत होतो तेवढेच प्रेक्षक आहेत. परंतु एमरोज माझ्या बरोबर. एमरोज काय लागतं मॅच कोण जिते का? मी ऐसा एक दर्शक ढूंढ रहा था की कोई कहे की ठाणा टीम जीते. मुझे तो आप मिल गए और आपका कहना है की ये मॅच जरूर ठाणा जीतेगा. देखते ठाणा टीम जीती है या रायगड टीम. छत्रपती शिवाजी महाराज समालोचन कक्षाच्या दिशेने मी आता नुकताच इथे पोहोचलेलो आहे. इथे देखील तुडुंब गर्दी प्रेक्षकांची आहे. 5 बॉल मध्ये 13 रन करायचे आहेत या सामन्यामध्ये. आणि हा कमालीचा चुरशीचा सामना रंगतोय. नजर फक्त मॅच वर आहे. एक नजर कॅमेऱ्याकडे. प्रेक्षक आहे नरवीर तानाजी मालुसुरे स्टँड. आणि नुकताच षटकार मारलेला आहे. किरण पवार अजूनही मैदानामध्ये आहे. किरण पवारचा वार, किरण पवारचा खेळ खाली जाताना दिसत नाहीये. हे प्रेक्षक तुफान गर्दी करतायत. तुफान नाचतायत. त्यांना वाटतंय अजूनही रायगड संघ जिथे बाजी मारेल. समीकरण पुन्हा एकदा बदललंय. आता मला वाटतं 3 बॉल शिल्लक आहेत आणि 3 बॉल मध्ये रन करायचे 5. काय वाटतंय आहे रायगड प्रीमियर लीग मध्ये संघ रायगड जिंकेल. परंतु अजूनही 3 बॉल शिल्लक आहेत. 3 बॉल मध्ये 5 रन करायचे. एक रन तो जरूर मिला है. क्या मिलेगा दूसरा? आता या सामन्यामध्ये भरपूर मोठा ट्विस्ट आलाय. 3 बॉल मध्ये 5 रन करायचे होते. किरण पवारने या अगोदरच्या बॉलवर षटकार मारला. हा बॉल मिड ऑफला खूप चांगल्या पद्धतीने अडवला गेला आणि किरण पवार आता रनआउट झालाय. म्हणजेच काय तर 2 बॉल मध्ये आता 4 रन करायचे आहेत रायगड टीमला. परत मी प्रेक्षकांना विचारेल काय वाटतं रायगड जिंकेल की ठाणे? सध्या आपण आहोत दर्या सारंग कान्होजी आंग्रे स्टँड मध्ये. तिथले हे प्रेक्षक अजूनही त्यांना वाटतंय की रायगडचा संघ या मॅच मध्ये बाजी मारेल. परंतु मॅच अतिशय चुरशीची रंगते. शेवटचे 2 बॉल आणि 2 बॉल मध्ये अजूनही कमालीचा संघर्ष तुम्हाला पाहायला मिळणार आहे. या बॉलवर 1 रन आली आहे. त्याच्यामुळे आता किरण पवार नाहीये. 2 बॉल आणि 4 रन करायचे आहेत. बाप्पाचा गजर होतोय. संध्याकाळचा 17 आहे. 2 बॉल मध्ये 4 रन करायचे आहेत. किरण पवार इथे बाद झाले. परंतु विश्वजीत ठाकूर अजूनही आहे. बॅट फिरली आणि इथे हा डॉट बॉल आलाय. तरी देखील प्रेक्षकांना माझा तोच प्रश्न आहे. मी अजूनही ठाणे टीम जिंकेल असा प्रेक्षक शोधतोय पूर्ण ग्राउंड मध्ये. तो अजून मला भेटलेला नाहीये. इम्रोजने हे म्हटलंय. मी या प्रेक्षकांना विचारेल कुठला संघ इथे बाजी मारेल. शेवटी एक प्रेक्षक मला भेटलाय ज्यांनी सांगितलंय की ठाणे टीम हा सामना जिंकू शकतो. त्या प्रेक्षकाचं नाव मी जाणून घेईन. नितीन आहे. आणि तू कुठून बिलॉंग करतो? जुन्नरवरून हा सामना पाहायला आला. आणि त्याचं मत आहे की ठाणे संघ जिंकेल. या तमाम जनसमुदायामध्ये मला एक असा प्रेक्षक मिळालाय ज्याने सांगितलं की हा सामना ठाणे संघ जिंकू शकतो. शेवटचा बॉल शिल्लक आहे. शेवटच्या बॉल मध्ये रन करायचे 4. सरनौबत नेताजी पालकर स्टँड मध्ये आहे. जिंकलेला आहे.
एक बॉल मध्ये चार रन करायचे होते आणि रायगड टीमने ही मॅच जिंकली. चित्त थरारक सामना झाला, क्रिकेटचा विजय झाला. आज या ब्लॉग मध्ये जे प्रेक्षक माझ्या बरोबर जोडले प्रत्येक जण म्हणत होत रायगड संघ हा सामना जिंकेल आणि खऱ्या अर्थाने रायगडने बाजी मारली. शेवटच्या बॉलवर चौकार मारला, रायगड संघाचा विजय झाला. रायगड प्रीमियर लीग मध्ये आजच्या दिवसातला हा संपूर्ण खेळ इथे संपला. या ब्लॉग द्वारे तुम्ही सर्वजण माझ्यावर जोडले गेलात त्याबद्दल तुमचा मनपूर्वक आभार. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन